नमस्कार, कल्पक मराठीमध्ये स्वागत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की निस्वार्थ प्रेम हे नसतंच मूळ. खरंच असतं का निस्वार्थ प्रेम? एक कविता आठवते, इंदिरा संतांची ही कविता आहे. त्या म्हणतात, अजूनी नाही जागे राधा, अजूनी नाही जागे गोकुळ. अजूनी नाही जागी राधा, अजूनी नाही जागे गोकुळ. अशा अवेळी पैल तीरावर, अशा अवेळी पैल तीरावर, आज घुमेका पावा मंजुळ. मावळतीवर चंद्रकेशरी, मावळतीवर चंद्रकेशरी, पहाट वारा भवती भणभण. अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती, अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती, तिथेच टाकून आपले तनमन. विश्वचे अवघे ओठी लावून, विश्वची अवघे ओठी लावून, कुबजा प्याली तो मुरली रव. डोळ्यांमधले थेंब सुखाचे, डोळ्यांमधले थेंब सुखाचे, हे माझ्यास्तव, हे माझ्यास्तव. प्रेम आणि भक्ती यातील रेषा धूसर करणारी ही कविता आहे. हेच आहे भगवंताबद्दलचं निस्वार्थ प्रेम. महाभारतात एक कथा आहे, कुबजा नावाची एक दासी होती, ती कृष्णाची खूप भक्ती करत असे. भक्ती की प्रेम, तिचं कृष्णावर प्रेमच होतं, निस्वार्थ प्रेम. तिला असं वाटे की आता सगळं गोकुळ झोपलं आहे, राधाही अजून जागी झाली नाही, राधाही अजून जागी नाही झालेली. अशा वेळी मुरलीरव म्हणजे बासरीचा जो आवाज येतो आहे, जी ती धून ऐकू येते, ती कोणासाठी आहे? कृष्ण कोणासाठी बासरी वाजवतो आहे? तो माझ्यासाठीच बासरी वाजवतो आहे. हे माझ्यास्तव, हे माझ्यास्तव. इंदिरा संतांनी किती सुंदर पद्धतीने या कवितेद्वारे एका भक्ताच्या मनातलं प्रेम व्यक्त केलं आहे. अजून एक गोष्ट सांगते, संत तुकाराम एकदा त्यांच्या शेतात ध्यान करत विठ्ठलाची भजनं गात बसले होते आणि अचानक त्यांच्या शेतात चूर शिरले. संत तुकारामांचे सगळे मित्र त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, अहो तुमच्या शेतात चोर शिरले, तर चला आपण त्यांचा सामना करूयात. संत तुकाराम म्हणाले, मला सगळीकडे विठ्ठल दिसतो, माझं विठ्ठलावर प्रेम आहे, मला त्या चोरांमध्येही विठ्ठल दिसतोय, तर मी कोणाचा सामना करू? हेच विठ्ठलाविषयीचं निस्वार्थ प्रेम. खरंच निस्वार्थ प्रेम आणि भक्ती यातील रेषा धूसर करणारी ही काही उदाहरणं. निस्वार्थ प्रेम खरंच असतं का? कोणी त्या दासीला म्हणू शकतं का की अगं तुझ्यासारख्या एका तुच्छ दासीसाठी परमेश्वर बासरी का वाजवेल? किंवा संत तुकारामांना कोणी म्हणू शकेल का की अहो चोरांमध्ये कधी कोणाला परमेश्वर दिसेल का? पण नाही. पण भक्ताचं प्रेम हे असंच असतं, तेवढंच निस्वार्थचं प्रेम. आणि अशी भक्ती असते का? हो असते. आपल्याला फक्त आपल्याला त्याची जाणीव मात्र व्हायला हवी. धन्यवाद.